नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बायो स्टडी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सेल डिव्हिजन. सेल डिव्हिजनचा एक महत्त्वाचा टाईप तो म्हणजे मायटोसिस. तर सेल डिव्हिजन कशाला म्हणायचं? द ॲबिलिटी ऑफ द सेल टू डिवाइड इज कॉल्ड इज अ फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ सेल. फंडामेंटल प्रॉपर्टी आहे आणि त्यालाच म्हणतो आपण सेल डिव्हिजन. एका सेल्सपासून दोन सेल्स फॉर्म होतात, त्यालाच म्हणायचं सेल डिव्हिजन. देन द सेल डिव्हिजन कॅन ऑकर्स इन टू वेज. सेल डिव्हिजन हे दोन प्रकारे होत असतं. एक आहे मायटोसिस आणि दुसरा आहे मिओसिस. मायटोसिस म्हणजे काय? सो इट इज प्रोसेस ऑफ डुप्लिकेशन ड्युरिंग विच वन सेल गिव्ज राईज टू जेनेटिकली आयडेंटिकल डॉटर सेल्स. याच्यामध्ये एक सेलपासून दोन सेल्स तयार होतात, त्याला म्हणतो मायटोसिस. आणि याच्यामध्ये जे क्रोमोझोमचा सेट नंबर आहे तो सुद्धा इक्वल असतो. म्हणजे पॅरेंट्समध्ये जर 46 क्रोमोझोम असेल तर ऑफस्प्रिंगमध्ये सुद्धा 46 असतील, त्यालाच म्हणतो इक्वेशनल डिव्हिजन. आणि मिओसिस इट इज द प्रोसेस ऑफ डुप्लिकेशन ड्युरिंग विच वन सेल विच गिव्ज राईज टू द 4 जेनेटिकली आयडेंटिकल डॉटर सेल्स. एका सेल्सपासून 4 जेनेटिकली आयडेंटिकल डॉटर सेल्स फॉर्म होतात आणि त्यालाच म्हणतो आपण मिओसिस. आणि हे आहे रिडक्शनल डिव्हिजन, बिकॉज याच्यामध्ये 46 क्रोमोझोम जर पॅरेंट्समध्ये असतील तर ॲट द टाइम ऑफ गॅमेट फॉर्मेशन, जेव्हा गॅमेट फॉर्मेशन होतं तेव्हा ऑफस्प्रिंगमध्ये 23 होतात क्रोमोझोम. सो दॅट इट इज रिड्यूस टू हाफ 23 सेट ऑफ क्रोमोझोम. दॅट इज द रिडक्शनल डिव्हिजन. फर्स्ट ऑफ ऑल द सेल अंडरगोज द सेल सायकल. पहिल्यांदा सेलला सेल सायकल थ्रू जावं लागतं. तर पहिली फेज आहे इंटरफेज. फर्स्ट इज इंटरफेज. सो इंटरफेजमध्ये काय असतं? इंटरफेज इट इज द रेस्टिंग फेज बिटवीन द टू मायटोटिक डिव्हिजन. दोन मायटोटिक डिव्हिजनमधली रेस्टिंग फेज आहे. इज ऑल्सो कॉल्ड ॲज प्रिपेरेटरी फेज ऑफ इंटरमायटोसिस. मायटोसिस होण्याआधी प्रिपेअर केलं जातं, मीन्स प्रिपेरेटरी फेज अँड इंटरमायटोसिस. इंटरफेज मेनली कन्सिस्ट ऑफ 4 स्टेजेस. याच्या इंटरफेजमध्ये 4 स्टेज असतात. एक आहे G1 फेज, G2 फेज, M फेज अँड S फेज. G1 phase, G2 phase, M phase and S phase. And G0 is the phase where cell stop dividing. आणि G0 या फेजला सेल डिवायडिंग स्टॉप करतो, त्याला G0 फेज असं म्हणतो. देन इंटरफेज लास्ट ॲट लिस्ट 12 to 14 hours इन मॅमेलियल सेल्स. इंटरफेज ही 12 ते 14 मिनटं असते मॅमेलियन सेल्समध्ये. मॅमेलियन सेल्स मीन्स मॅमल्स म्हणजे असे ऑर्गॅनिझम ज्याच्यामध्ये मॅमरी ग्लँड्स आहेत, त्याला मॅमल्स असं म्हणतो. इंटरफेज ही 4 फेजमध्ये डिवायडेड होते. फर्स्ट इज G1 फेज, S फेज, G2 फेज अँड M फेज. G1 फेजमध्ये काय काय होतं? धिस इज अ फर्स्ट फेज विदिन द इंटरफेज. इंटरफेजमधली पहिली फेज आहे. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ग्रोथ फेज. याला ग्रोथ फेज सुद्धा म्हणतो. देन सेल इन्क्रीज इट्स सप्लाय ऑफ प्रोटीन अँड इन्क्रीज द नंबर ऑफ ऑर्गेनल्स. सप्लाय ऑफ प्रोटीन वाढतो आणि नंबर ऑफ ऑर्गेनल्स सुद्धा वाढतात. यालाच म्हणतो आपण ग्रोथ फेज. इट इज G1 फेज इज ग्रोथ फेज. देन S phase, this is the phase of synthesis. सिंथेसिसची फेज असते. इन S phase DNA replication occurs. DNA replication is occurs in S phase and during this phase amount of DNA get doubled. याच्यामध्ये DNAचा अमाऊंट डबल होतात. DNA रेप्लिकेशन होते, मीन्स एका DNA पासून 2 DNA फॉर्म होतात. सो दॅट इट इज द अमाऊंट ऑफ DNA गेट डबल्ड इन S phase. G1 phase, S phase, then G2 phase. During the gap between DNA synthesis and mitosis in S phase and the mitosis phase, because M phase मध्ये DNA synthesis होतं आणि mitosis याच्यामधला जे गॅप आहे, the cell continues to grow and produce new protein. याच्यामध्ये न्यू प्रोटीन्स प्रोव्हाइड केले जातात, प्रोड्यूस केले जातात, त्यालाच म्हणतो आपण G2 फेज. आणि त्यानंतर आहे 4th फेज इज मायटोसिस. M फेज मीन्स मायटोसिस फेज. इट इज लास्ट फॉर ओनली 1 to 2 hours. 1 ते 2 घंट्यासाठी ही फेज असते. आणि या फेजमध्ये मायटोसिसमध्ये आहेत 4 फेज: प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज आणि टीलोफेज. नाउ द M फेज मीन्स द मायटोसिस फेज, मायटोटिक फेज. ओके, is a simple type of cell division in which which is responsible for the growth of the tissue means group of cell is called as tissue, and it is for and individuals. So it is a simple type of cell division which is responsible for growth of tissue and individuals. Tissue ची ग्रोथ होते आणि त्यामुळे इंडिव्हिज्युअल ची सुद्धा ग्रोथ होते. टिश्यू मीन्स ग्रुप ऑफ सेल. द फिनॉमिनन इज युनिव्हर्सली ऑकरन्स इन द ऑल लिव्हिंग बीइंग्स. आणि
सगळीकडे लिव्हिंग बिंग्समध्ये जीवन जगणाऱ्या प्राण्यांमध्ये फिनॉमिनॉन ऑकर्स होतात इन सोमॅटिक सेल. सोमॅटिक सेलमध्ये ज्या सेल्सपासून बॉडी फॉर्म होते त्याला सोमॅटिक सेल्स असं आपण म्हणतो, आणि ज्या सेल्सपासून गॅमेट फॉर्म होतात त्यालाच म्हणतो आपण गॅमॅटिक फेज. देन मायटोसिस इज डिस्कवर्ड बाय वॉल्टर फ्लेमिंग इन 1882 मध्ये वॉल्टर फ्लेमिंगनं डिस्कवर्ड केलं आहे मायटोसिस. देन इंटरफेज आपण बघितली. ड्युरिंग दिस फेज द न्यूक्लियस अँड सायटोप्लाझम बिकम मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह होतं, अँड क्रोमॅटिन फायबर बिकम व्हिजिबल. क्रोमॅटिन फायबर हे व्हिजिबल व्हायला लागतं. देन सिंथेसिस ऑफ RNA ऑकर्स. RNAचं सिंथेसिस होतं, अँड द सेंट्रिओल बिकम डिस्टिंक्टली इंटू 2 इन नंबर्स. 2 सेंट्रिओल्स हे डुप्लिकेट होतात आणि 2 सेंट्रिओल फॉर्म होतात. त्यामध्ये 2 प्रोसेस आहे, एक आहे कॅरिओकायनेसिस आणि दुसरी आहे सायटोकायनेसिस. तर कॅरिओकायनेसिस मीन्स काय, द डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस इज कॉल्ड एज कॅरिओकायनेसिस. कॅरिओ मीन्स न्यूक्लियस, kinesis means division. Okay, so division of nucleus is called as karyokinesis, and the cytokinesis, division of cell, is called as cytokinesis. Division of cytoplasm is called as cytokinesis. So karyokinesis मध्ये 4 phases आहे, prophase, metaphase, anaphase आणि telophase. It is nuclear division which include following phases. First is prophase. So prophase, it is the first phase of mitosis, largest phase, सर्वात मोठी phase आहे. The chromatin material become dense, short and thick. Chromatin material हे dense, short and thick बनतं and condense and become visible दिसायला लागतं. And the centrole forms and move toward opposite pole. Centromere form होतं centrole आणि opposite pole कडे toward move करतं. And the nuclear membrane disappear होतं, dissolved. जे न्यूक्लियसला आउटर मेम्ब्रेन असतं त्याला म्हणतो न्यूक्लियर मेम्ब्रेन, ते डिसॅपियर होऊन जातं. अँड द सेंट्रिओल्स फॉर्म स्पिंडल फायबर, आणि सेंट्रिओल्स स्पिंडल फायबर फॉर्म करतात. त्यानंतर दुसरी फेज आहे मेटाफेज. इट इज द सेकंड स्टेज. फर्स्ट इज प्रोफेज, देन मेटाफेज. इट इज सेकंड स्टेज. द सेंट्रोओल कंप्लीट देअर मायग्रेशन टू द पोल. त्यानंतर ते मायग्रेशन म्हणजे ट्रान्सफर होतात पोलकडे, कंप्लीट होते त्यांचं जाणं. अँड द क्रोमोझोम्स आर अरेंज्ड इक्वेटोरियल प्लेन, त्यालाच म्हणतो मेटाफेज. मेटा मीन्स मिडल, ज्यामध्ये इक्वेटोरियल प्लेनला अरेंज होतात क्रोमोझोम्स. देन द स्पिंडल फायबर अटॅच टू द क्रोमोझोम आर कॉल्ड एज क्रोमोझोमल फायबर. क्रोमोझोम जर स्पिंडल फायबर अटॅच असते त्याला क्रोमोझोम फायबर म्हणतो. अँड विच कंटिन्यूस कॉल्ड एज कंटिन्यूस फायबर, आणि ते कंटिन्यूस असतील तर त्याला कंटिन्यूस फायबर असं म्हणतो. थर्ड फेज इज anaphase. So it is the third phase of the mitosis. Then spindle attached to the kinetochores began to shorten. Spindle fiber मध्ये shorten and this extend a force on the sister chromatid. त्याच्यामुळे sister chromatid क्रोमोझोमच्या 2 chromatid आहेत त्याच्यावर फोर्स एक्झर्ट केल्यामुळे and this fiber continues to shorten, pulling chromatids to opposite pole. आणि क्रोमॅटिड्सला अपोजिट पोलकडे खेचलं जातं आणि त्यामुळे क्रोमोझोम्स आर डुप्लिकेट अँड डिवाइड स्प्लिट होतात यामध्ये क्रोमोझोम ॲनाफेजमध्ये. इन टिलोफेज, इट इज द फोर्थ स्टेज ऑफ मायटोसिस अँड द डुप्लिकेटेड क्रोमोझोम्स डिकंडेन्स, परत वापस जागेवर होतात अँड बॅक इन टू द क्रोमॅटिन मटेरियल होतात, डिकंडेन्स होतात अपोजिट, कंडेन्सच्या अपोजिट. In cytokinesis reaches, cytokinesis is division of cytoplasm, reaches completionला येतं, complete होण्यासाठी येतं and creating the 2 daughter cells आणि 2 daughter cells form होतात. Then the nuclear membrane begin to form, nuclear membrane form होतं, nuclear envelope around them cells so that the daughter nuclei are created. At the end of the telophase, the 2 daughter cells get formed which are now diploid in nature, because mitosis is a equational division, so that parent is diploid and the offspring or daughter cells is also diploid. Cytokinesis is the last process. So in animal cells cytokinesis occurs by the process of cleavage मधून cytokinesis होतो. In cytokinesis the plant cells is different because plant cell have the cell wall. Cytokinesis आणि ज्यामुळे cytoplasm हे सेपरेट केलं जातं, याचं डिव्हिजन केलं जातं. हे प्लांट सेल मध्ये जरा वेगळी असते, म्हणजे डिफरंट असते, बिकॉज प्लांट सेल्स हॅव द सेल वॉल आणि प्लांट सेलला सेल वॉल असतं, ॲनिमल सेलला सेल वॉल नसतं. सो देर इज नो क्लेवेज फुरो इन प्लांट सेलमध्ये क्लेवेज नसतं.
म्हणजे ॲनिमल सेल्समध्ये क्लिवेज असतो. सो दिस इज ऑल अबाउट मायटोसिस. आता आपण डायग्रामॅटिकली बघू की ती मायटोसिस कशी हॅपन. डायग्राममध्ये आपण बघू शकतो मायटोसिस पहिल्यांदा होते इंटरफेज, क्रोमॅटिन मटेरियल्स फॉर्म होतं. त्यानंतर प्रोफेज, फर्स्ट फेज, अर्ली प्रोफेज आणि लेट प्रोफेज. अशा प्रकारे इथं प्रोफेज होते, ज्याच्यामध्ये क्रोमॅटिन मटेरियल बिकम कंडेन्स टू फॉर्म, शॉर्ट बनतं, न्यूक्लिअर मेम्ब्रेन इज डिसॅपियर, सेंट्रोमियर फॉर्म होतात. त्यानंतर मेटाफेज, मेटाफेजमध्ये हे इक्वेटरवर अरेंज होतात क्रोमोझोम. अँड द ॲनाफेज, ॲनाफेजमध्ये काय होतं, स्पिंडल फायबर फॉर्म होतात. हे सेंट्रिओल स्पिंडल फायबर फॉर्म करतात आणि क्रोमोझोमला स्वतःकडे अट्रॅक्ट करतात डिफरंट पोल, अपोजिट पोल्सकडे. अँड टिलोफेजमध्ये अर्ली टिलोफेज अँड लेट टिलोफेज. अर्ली टिलोफेजमध्ये कम्प्लेशन होतं अँड लेट टिलोफेजमध्ये जे सायटोप्लाझम आहे ते डिवाइड होतं. सो न्यूक्लियर कॅरिओ कायनेसिस इज हॅपन अँड द सायटोकायनेसिस, लास्टली सायटोप्लाझम कन्वर्ट होतो आणि 2 सेल्स फॉर्म होतात. तर अशा प्रकारे मायटोसिस हॅपन होतं. थँक्यू फॉर वॉचिंग अवर व्हिडिओ. थँक्यू सो मच.